हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज मी बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ घेऊन आले आणि गावी आले। तर बऱ्यापैकी जणींना माहिती असेल मी गावी आले। गावी नेटवर्कचा भरपूर इश्यू आहे, दोन्ही सासरेसुद्धा आणि माहेरीसुद्धा। त्याच्यामुळे जास्त कष्ट घेतले नाहीत व्हिडिओ बनवायला। एक व्हिडिओ बनवला होता गणपतीमधला आणि आजचा व्हिडिओ बनवते ज्या दिवशी आम्ही पंजाबवरून पुण्याला सुट्टीला आलो त्या दिवसाचा। डायरेक्ट तर आम्ही गावी गेलो नव्हतो, 1-2 दिवस आम्ही पुण्यामध्ये थांबलो होतो। तर पत्र्याच्या घरामध्ये आम्ही 2 दिवस राहिलो होतो। तर त्या 2 दिवशी आम्ही काय काय केलं आजच्या व्हिडिओमध्ये ते मी तुम्हाला शेअर करणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आता ज्या दिवशी आम्ही आलो तर त्या दिवशी हातामध्ये काठी घेऊन आम्ही पूर्ण घर चेक केलं, कारण की घर बंद असल्यामुळं काहीही येऊन बसू शकतं। आणि त्या दिवशी आम्ही पूर्ण साफसफाई केली पहिल्या दिवशी। तर पहिल्या दिवशी खूप पसारा झाला होता, सगळे भांडी कुंडी सगळं साफ करून ठेवलं, त्याच्यामुळे ते काही मी शूट केलं नाही। दुसऱ्या दिवशी मॉर्निंगपासूनचं मी तुम्हाला दाखवते। तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे आमची झाले आणि खूप छान वातावरण आहे, गावच्यासारखंच आहे। पुण्यामध्ये असलं तरी थोडंसं पुण्यापासून दूर आहे। आणि आता जे काही सामान मला लागणारं मी घेऊन आले पंजाबवरून। तर साखर, हळद, तेल किंवा चहापत्ती, मीठ, लाल तिखट, गरम मसाला ह्या सगळ्या वस्तू थोड्या मी घेऊन आले येताना। तर आता त्या भरून ठेवते, कारण का इथेसुद्धा भांडी भरपूर आहेत। मला लागणारी भांडी फक्त मी तिकडे घेऊन गेले, बाकी पूर्ण भांडी ही आम्ही पत्र्याच्या घरामध्येच ठेवून गेलो होतो। तर ती सगळी भांडी काल साफसफाई करून धुवून वगैरे घेतलेत। आणि नाश्ता बनवायचा आहे, तर भाजी आणायला मिस्टर गेलेत। 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती मार्केट आहे, तर तिथून ते भाजी घेऊन येत आहेत। तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी करून ठेवते। नाश्त्याला नॉर्मली जे पोहे वगैरे असतात तर तेच मी आज बनवणार आहे। येताना पोहेच घेऊन आली होती, उपमा जास्त आवडत नाही, तर पोहे बनवेल त्याची तयारी करून ठेवते। आता जे हे काही साहित्य मी आणले तर ते व्यवस्थित भरून ठेवते आणि ते तोपर्यंत बाकीचीसुद्धा घरातली कामं मी आवरून घेते, कारण का सकाळपासूनचंच मी रुटीन तुम्हाला शेअर करते उठल्यापासूनचं। तर बऱ्यापैकी अजून कामंसुद्धा करायची आहेत। आणि आजच आम्ही दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर गावी निघणार आहोत, त्याच्यामुळे थोडीशी धावपळ आहे। आता इथे रुद्रा झोपले, बिस्तर थोडासा आवरून ठेवते। सकाळची थंडी पडायलासुद्धा इथे सुरुवात झाली। सकाळचं खूप छान वातावरण असतं आणि दुपारनंतर पत्रा असल्यामुळे थोडीशी गरमी जाणवते, पण आम्ही कूलर आणला आहे। बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की पत्र्याचं घर आहे तर गरमी खूप होत असेल, तर गरमी होते गरमीच्या टायमाला, पण आम्ही कूलर वगैरे लावतो त्याच्यामुळे इतकी काही जाणवत नाही। आणि इथे हवासुद्धा खूप असते, त्याच्यामुळे छान वाटतं। आणि आता बऱ्यापैकी घरं होत आहेत। मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं की समोरचं घर बनतं आहे, तर ते आता पूर्ण तयार झाले, ती लोकं राहायलासुद्धा आले। आणि आता इथे मी घरातला कचरा वगैरे काढून घेते, मग कपडे धुवून घेते, कारण की 2 दिवसातली प्रवासातले आमचे कपडे आहेत, थोडी जास्त आहेत। तर कपडे आधी धुवून घेते, कपडे लगेच सुकतात, इथे ऊन भरपूर पडतं आणि हवासुद्धा सतत चालू असते, त्याच्यामुळे कपडे सुकण्याचा प्रश्न नाही जरी पावसाळा चालू असला तरी। इतका जास्त इथे पाऊस पडत नाही आणि त्याच्यामध्ये ह्या वर्षी तर खूप कमी पावसाळा इथे झाला आहे। आजूबाजूचे लोक सांगत असतात की भरपूर पाऊस कमी पडला आहे आणि इथे एक तलाव होतं, तर ते तलावसुद्धा पाण्याने भरलेलं नाही आहे। तर ह्या वर्षी पाण्याची टंचाई मार्च, एप्रिल, मेला जाणवू शकते। तर आता बघू, आम्ही तर बोर मारले आणि आमचा जास्त काही वापर नाही आहे, तर बघू एप्रिल मेमध्ये आल्यानंतर कळेलच। आता तरी भरपूर पाणी आहे। आणि आता इथे कपडे वगैरे धुवून घेतलेत, बाहेर तुम्ही वातावरण पाहू शकता, मस्त वातावरण आहे, हवा येते, ऊनसुद्धा पडलं आहे, छान वाटतं आहे। आणि मेन म्हणजे आता आजूबाजूला घरंसुद्धा बनत आहेत, त्याच्यामुळे आणखी छान वाटतं आहे। आणि लोकंसुद्धा छान आहेत, खूप घरं झालेत आता इथे। आम्ही ज्यावेळेस पत्र्याचा शेड उभारला त्यावेळेस खूप कमी घरं होती, पण आता भरपूर सारी घरं झालेत। मेन म्हणजे इथलं क्लायमेट खूप छान आहे, गरमी अशी जाणवत नाही, कारण का खूप साऱ्या कमेंट मला त्याच होत्या की गरमी खूप होत असेल, पत्र्याचा शेड आहे म्हटल्यानंतर गरमी जाणवत असेल,
तर गरमी जाणवते गरमीच्या टायमाला, पण आम्ही जास्त दिवससुद्धा इथे राहिलेलो नाही आहे. 1 ते 2 भारी 3 ते 4 दिवसच राहिलो आणि त्याच्यानंतर गावी जातो. गावावरून आल्यानंतर परत 1 ते 2 दिवस आणि मग आम्ही इकडे जिथे पोस्टिंग असेल तिथे निघून येतो. तर जास्त दिवस राहण्याचा असा मौका आलेला नाही आहे. तर बघू नेक्स्ट टाईम सुट्टीला जास्त दिवस राहू. आणि आता मिस्टर आलेत भाजी घेऊन. तर आता दुपारी बनवण्यासाठी फ्रेश कांदे, बटाटे किंवा कढीपत्ता, कोथिंबीर आणि फ्लावर आणले, मटार आणले आणि पालक आणला आहे. तर ते आज मी बनवेल आणि जी राहील ती भाजी मी गावी घेऊन जाईल. तर आता पाणी भरून घेते. कपडे वगैरे धुतले तर पाणी संपलं होतं भरलेलं, त्याच्यामुळे मोटार आता लावले आणि पाणी पाहू शकता मस्त असा प्रेशर आहे. पाण्याची अजून तरी टंचाई जाणवत नाही आहे, भरपूर पाणी आहे. तर आता पाणी भरून घेते आणि चहासुद्धा गॅसवरती ठेवले. तर चहा झाल्यानंतर आम्ही चहा घेतो. तर आता काळा चहा म्हणजे कोरा चहा मिस्टरांना देते आणि दुधाची चहा मी घेते. तर येताना बिस्किट पुडेसुद्धा आणले होते. तर आता चहासोबत बिस्किट खाऊन घेतो आम्ही. आणि नाश्त्याला पोहेसुद्धा बनवले होते, तर ते काही मी इथे शेअर केलेले नाही आहे. आणि मस्त बाहेर बसून आता चहा आम्ही घेतो आहे. तर हे आमचं पत्र्याचं घर. हा जो मंडप आहे तर तो मंडप मागच्या सुट्टीला मी तो व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये दाखवला आहे. मंडप आम्ही आत्ता नवीन करून घेतला. कपडे वगैरे वाळत टाकण्यासाठी किंवा बाहेर चेअर टाकून बसण्यासाठी हा मंडप आम्ही बांधून घेतला आहे. आणि हे आमच्या घराच्या समोरचं घर. हे घर अर्धा गुंठ्यात बांधलेलं आहे, पण खूप छान घर बांधलं आहे. आणि हा माझ्या पत्र्याच्या घराचा बाजूचा परिसर. एकदम मोकळं आकाश, खूप सुंदर दिसतं आहे. आणि आता इथे मी चहा पिते. चहा पिऊन झाल्यानंतर दुपारची भाजी साफ करून घेते जेवणासाठी. तर इथे पालक निवडून घेते आणि पालक निवडून झाल्यानंतर पालकचं वरण बनवणार आहे. इकडच्या भाज्या आम्हाला भरपूर आवडतात, कारण का तिकडे पंजाबमध्ये आपल्यासारख्या भाज्या मिळत नाही, त्यांना चवसुद्धा नसते मिळाल्या तरी. म्हणून इथल्या भाज्या आम्ही खाऊन निघणार आहोत गावी. तर भाजीची सुद्धा तयारी केली. फ्लावर, मटार, बटाटा आणि फोडणीला लागणारे साहित्य कट करून घेतले. तर आता नॉर्मली जशी आपण भाजी बनवतो तशीच बनवून घेते. इथे काही मिक्सर वगैरे आणलेला नाही आहे वाटण वगैरे बनवायला. असंच हळद, मीठ, मसाला आणि फक्त एकच वाटण मी करून आणलं होतं. वाटण म्हणजे चटणी, खोबऱ्याची चटणी करून आणली होती, लसूण खोबऱ्याची. आणि आता इथे पालकाचं वरण घातलं आहे फोडणीला. फक्त लसणीची फोडणी दिले. मस्त लसूण भरपूर थोडीशी टाकायची, थोडंसं तेल जास्त घालायचं आणि मग हे वरण फोडणीला घालायचं. तर वरून हळद, मीठ वगैरे ते घातलं की थोडासा गरम मसाला, लाल तिखट, जर मिरची घातली असेल तर लाल तिखट नाही घातलं तरी चालतं. आणि आता पालकाचं वरणसुद्धा झालं, भाजीसुद्धा तिकडे होते. तर तोपर्यंत आता चपात्या बनवून घेते. चपातीचं पीठ मी भिजूनच ठेवलं होतं. थोडंसं मऊ झाल्यानंतर चपात्या चांगल्या होतात. आता प्रत्येकाच्या 2-2 अशा चपात्या बनवून घेते. रुद्राची 1, आमच्या 2-2. नेमकंच पीठ भिजवलं कारण की राहायलासुद्धा नको, जायचं आहे, त्याच्यामुळं नेमकंच सगळं केलं आहे. आणि आता इथे जेवण सगळं तयार झालं आहे. तर पत्र्याच्या घरातलं आजचं जेवण मी तुम्हाला शेअर करते. दुपारचं जेवण आहे तर पालकाचं वरण, मटार, फ्लावर, बटाट्याची भाजी, चपात्या आणि मस्त गरम गरम भात. आता इथे आम्ही जेवण घेतो आहे. रुद्रा उठले, आंघोळी केले, केस ओले असल्यामुळे असेच ठेवलेत, बांधले नाहीत. आणि तीसुद्धा भरपूर थकली होती. 2 दिवसाचा प्रवास. मोठे इतके थकले होते तर लहान पोरं तर भरपूर थकतात. आम्ही त्यातून उठून कामं केली. आमची तशी झोप झाली पूर्ण. कालची पूर्ण रात्र लवकर झोपलो होतो आणि मस्त सकाळी आपोआप जाग आली, कारण का क्लायमेटच खूप छान होतं. आणि आता छान असं जेवण गप्पा मारत आम्ही तिघंही करतो आहे. गावच्या पाण्यातलं जेवण, गावच्या भाज्या खूप छान लागत आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. आणि इथून पुढे व्हिडिओ रोज नाही आला तरी 2 दिवसातून एक व्हिडिओ नक्की मी टाकण्याचा प्रयत्न करेल, कारण का खूप साऱ्या तुमच्या कमेंट येत होत्या की काय झालं ताई, व्हिडिओ काय येत नाही. तर येतील, कारण का मी गावी होते त्याच्यामुळे मला नाही एडिट वगैरे करता आलं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.